गोव्यात विधानसभा निवडणुकींचे बिगुल वाजू लागलेले आहेत. गोव्यामध्ये मार्च महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे आणि त्याच्या आधीही ती होऊ शकते. याचं कारण भाजप गोव्यामध्ये जो सत्तेवर पक्ष आहे त्याला अजून जनमानसामध्ये स्वतःची प्रतिमा चमकदार बनवता आलेली नाही आहे. मागच्या 1.5 वर्षात कोविडचा प्रश्न सुरू झाल्यापासून या सरकारने अनेक चुका केल्या आहेत आणि हा पक्ष चुकांवर चुका करत चाललेला आहे. त्याची परिणती अशी की या पक्षाचे महामंत्री BL संतोष मागच्या आठवड्यात गोव्यात येऊन गेले आणि त्यांच्यासमोर हा विदारक प्रश्न समोर आला. त्यामुळे त्यांना सांगावं लागलं, बाबांनो तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करा. दुसऱ्या बाजूला काँग्रेस काय करते? 8 दिवसानंतर काँग्रेसचे प्रभारी दिनेश गुंडूराव गोव्यात आलेले आहेत आणि ते काही मतदारसंघाचा दौरा करत आहेत. आज त्याने 3 मतदारसंघाचा दौरा केला. पण याच्यामधून पक्षासमोर काही कार्यक्रम असं दिसत नाही आहे. पक्षासमोर त्यांनी एवढंच सांगितलं की पक्षातील ज्या लाथाळ्या चालू आहेत त्याच त्यांच्यासमोर येऊ लागलेलं असं वातावरण आज दिसतंय. आणि विधानसभा निवडणुका 6 महिन्यात झाल्या तर हा पक्ष अत्यंत विस्कळीत राहील, ढेपाळलेला राहील. एक पत्रकार म्हणून मला वाटतं की भाजप सत्तेवर राहायला काय किंवा काँग्रेस, पण विरोधी पक्ष अत्यंत आक्रमक, सक्षम राहिला पाहिजे आणि त्यांनी लोकांचे प्रश्न मांडले पाहिजेत. दुर्दैवानं काँग्रेस तसं दिसत नाही आहे. काँग्रेसचे केवळ 5 आमदार गोव्यात आहेत आणि त्या सगळ्या 5ही आमदारांची डोकी वेगवेगळ्या दिशेने आहेत. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष, पक्ष संघटना म्हणून तर हा पक्ष उभा राहील की काय असा प्रश्न जेव्हा विचारात येतो, या पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत गिरीश चोडणकर यांनी मागच्या 2 वर्षांमध्ये 2 वेळा राजीनामा दिलेला आहे. तो राजीनामा काही स्वीकारला जात नाही आहे. केंद्रामध्ये राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष जसा विस्कळीत आहे तशीच जवळजवळ प्रतिमा गोव्यामध्ये या पक्षाची झालेली आहे. त्यामुळे जोपर्यंत प्रदेशाध्यक्ष बदलला जात नाही आहे, जोपर्यंत संघटना तयार होत नाही आहे, तोपर्यंत एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून हा पक्ष उभा राहणार नाही आहे. परंतु एक दिलानं हा पक्ष विधानसभा निवडणुकीलाही सामोरं जाऊ शकणार नाही. कारण सगळ्या विचारवंतांनी, बुद्धिवादांनी एकच प्रश्न मांडलेला आहे, हा पक्ष काही संघटना व्यवस्थित करू शकलेला नाही. या संघटनेलाच घेऊन जर जायचं असेल तर तो निवडणुकीपर्यंत पूर्णतः ढेपाळू शकतो. अशावेळी काँग्रेसनं युती करावी, त्यांनी जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्यावर युती करावी आणि एक सक्षम आघाडी म्हणून विधानसभेला सामोरं जावं असं सगळ्या लोकांचे भावना आहेत. दुर्दैवानं या प्रस्तावाला सध्याचे प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकर विरोध करत आहेत आणि त्यांचे जे काही जो काही गोतावळा आहे त्यालाही विरोध आहे. कारण त्या सगळ्या लोकांची एक लॉबी तयार झालेली आहे, हितसंबंध तयार झाले पक्षात आणि त्यांना सगळ्यांना आपल्याच लोकांना तिकीटी मिळावेत. तो पक्ष भले सत्तेवर आला नाही तरी चालेल अशा तऱ्हेची एक वातावरण आज गोव्यामध्ये आहे. दुर्दैवानं हेच आमच्यासारख्या पत्रकारांना जे सक्षम आक्रमक विरोधी पक्षाची अपेक्षा करत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत निराशाजनक अशी परिस्थिती आहे. आणि काँग्रेस पक्ष जर याच्यातून सावरला नाही तर जे मतदार तळ्यात मळ्यात असतात ते हळूहळू भाजपच्या दिशेने झुकतील. आणि भाजपाचं सगळ्यांनाच माहिती आहे, भाजपा किती 5 वर्षात त्यांनी किती गोलमाल करू दे, किती अपयश त्यांच्या पदरी येऊ दे, त्यांची निवडणूक यंत्रणा अत्यंत सक्षम असते आणि ही निवडणूक यंत्रणा ते घेऊन चांगल्यापैकी मतदारांना घराच्या बाहेर काढू शकतील आणि ते निवडूनही येतील.